नमस्कार. इयत्ता 5वी गणित, दिवस 43वा, आकृतिबंध. यामध्ये आज आपण भौमितिक आकारांचा आणि संख्यांमधील आकृतिबंध पाहतो. थोडे आठवूया. इथे आपल्याला साड्यांच्या नक्षीमध्ये असलेल्या आकृतिबंधाचे निरीक्षण करायचे आहे. पहिल्या चित्रामध्ये साडीमध्ये फुलांच्या नक्षीचा उपयोग केलेला आहे, तर दुसऱ्या चित्रामध्ये फुले तसेच मुक्तहस्त आकृत्यांचा वापर केला आहे. विशिष्ट भौमितिक आकृत्या तसेच मुक्तहस्त आकृत्यांच्या आकृतिबंधामुळे नक्षी सुंदर दिसते. गणेशने विविध भौमितिक आकृत्या वापरून खालील आकृतिबंध तयार केला आहे. त्यानं या ठिकाणी त्रिकोण हा आकृतिबंध वापरलेला आहे. तर इथे लंबवर्तुळ, वर्तुळ, लंबवर्तुळ, वर्तुळ अशा पद्धतीने भौमितिक आकृत्या वापरून आकृतिबंध तयार केला आहे. आकृतिबंध म्हणजेच आकृत्यांचा एक विशिष्ट क्रम. लंबगोलानंतर वर्तुळ, लंबगोलानंतर वर्तुळ, लंबगोलानंतर वर्तुळ, तसेच त्रिकोणाला त्रिकोण अशा पद्धतीने आकृतिबंध तयार झाला आहे. भौमितिक आकृत्या आणि मुक्तहस्त आकृत्यांप्रमाणेच आपल्याला संख्यांचा आकृतिबंधही तयार करता येतो. 5च्या पाढ्याच्या साहाय्याने संख्यांमधील आकृतिबंध समजून घेऊया. 5 एके 5, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, 5 चोक 20, 5 5 25, 5 सक 30, 5 सत्ते 35, 5 आठे 40, 5 नवे 50, 5 दहा 50. जर आपण या पाढ्यातील एकक स्थानातील अंकामध्ये पाहिले तर आपल्याला एक आकृतिबंध दिसून येतो. 5 0 5 0 5 0 5 0 5 0. तसेच दशक स्थानातील अंकात सुद्धा आकृतिबंध दिसतो. 1 1 2 2 3 3 4 4 5 5. म्हणजेच या ठिकाणी आकृतिबंधामध्ये संख्यांचा हा जो क्रम आहे तो परत परत आपल्याला दिसून येतो. थोडी उजळणी. प्रश्न पहिला, खालील खिडकीच्या नक्षीतील आकृतिबंध शोध. निरीक्षण किंवा कृती. आता आपल्याला यामध्ये खिडकीची जी ग्रिल आहे म्हणजे लोखंडाची बनलेली, त्यामध्ये एक आकृतिबंध दिसत आहे. तो आकृतिबंध म्हणजेच नक्षी मी इथे बाजूला काढून दाखवलेली आहे. या ठिकाणी जो वरचा भाग आहे तो अशा पद्धतीनं बनलेला आहे. मग त्यामध्ये एक चौकोन आहे आणि पुन्हा हीच नक्षी इथं खाली बनलेली आहे आणि तीच नक्षी परत परत आपल्याला दिसून येत आहे. अशा पद्धतीनं खिडकीच्या नक्षीमधील आकृतिबंध आपल्याला शोधता येईल, तसेच आपल्याला तो काढता येईल. प्रश्न दुसरा, खालील आकृतिबंध पूर्ण करा. या ठिकाणचा आकृतिबंध पहा. आकृतिबंध म्हणजेच आकृतींचा विशिष्ट एक क्रम. सुरुवातीला 1 पान आहे, मग 2 पान, 3 पान आणि नंतर 4 पानांचा आकृतिबंध आपल्याला दिसतो. म्हणजे 1 2 3 4 अशा पद्धतीनं पानांची संख्या वाढत जाते. आपल्याला आकृतिबंध पूर्ण करायचा आहे. या ठिकाणी 1 पान काढलेले आहे. आता आपण 2 पाने काढू. त्यानंतर आपण 3 पाने काढू. यानंतर आपण 4 पाने काढू. म्हणजेच आपला आकृतिबंध येथे पूर्ण होईल. दुसऱ्यामध्ये आपल्याला 2 रेषा आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीनं नक्षी दाखवलेली आहे. हा सरळ क्रम आहे, नंतर उलट क्रम आहे. परत यामध्ये संख्या वाढलेली आहे. 3 उभ्या रेषा आहेत आणि त्याच्यामध्ये बाणाच्या ज्या खुणा असतील त्या सरळ पद्धतीने दाखवल्यात, परत उलट क्रमाने दाखवल्यात. 2 नंतर 3 आले आहे. म्हणजे आता या ठिकाणी आपल्याला रेषा मिळणार आहेत 4. आता इथे सरळ पद्धतीने आपल्याला बाणाच्या खुणा दाखवायच्या आहेत आणि या ठिकाणी आपल्याला उलट पद्धतीने दाखवायच्या आहेत. 4 नंतर क्रम येईल 5. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5. बाणाच्या सरळ खुणा प्रत्येकावरती आपल्याला कराव्या लागणार आहेत आणि त्याही 2च वेळेला. त्यानंतर उलट खुणा प्रत्येक ह्याच्यावर रेषेवरती आपल्याला करावे लागणार आहेत. अशा पद्धतीनं आपला आकृतिबंध समजून घेऊन पूर्ण होतो. प्रश्न तिसरा,
10चा पाढा लिहा व त्यातील दशक स्थानातील अंकांमध्ये कोणता आकृतिबंध आहे ते शोधा. आता आपण इथे 10चा पाढा लिहून घेऊ. 10 एके 10, 10 दोन्ही 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 पाचा 50, 10 सक्क 60, 10 सत्ते 70, 10 आठे 80, 10 नव्वे 90, 10 10 100. यामध्ये आपल्याला दशक स्थानातील अंकामधील आकृतिबंध शोधायचा आहे. आपण दशक स्थान जे आहेत प्रत्येक संख्येतील त्याच्याखाली अधोरेखित करून घेतलेलं आहे. दशक स्थान लिहून घेऊ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. म्हणजेच आपण अशा पद्धतीनं जे दशक स्थानातील जे आपण अंक लिहून घेतलेले आहेत यावरून आपल्या लक्षात येईल की येथे क्रमवार संख्यांचा आकृतिबंध तयार झालेला आहे. म्हणजे आकृतिबंधामध्ये एक विशिष्ट असा आपल्याला क्रम दिसतो. तर इथे क्रमवार आपल्याला संख्या दिसत आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. प्रश्न 4. खालील गुणाकार पूर्ण कर व गुणाकारामध्ये असलेला आकृतिबंध शोध. 3 गुणिले 10 30, 4 गुणिले 10 40, 3 गुणिले 100 300, 4 गुणिले 100 400, 3 गुणिले 1000 3000, 4 गुणिले 1000 4000. आता आपण उभं पाहू. 3 गुणिले 10 30, 3 गुणिले 100 300, 3 गुणिले 1000 3000. म्हणजे या ठिकाणी 3 हा अंक समान आहे, पण नंतर 10 100 1000 अशा पद्धतीनं वाढ झाल्यानंतर येथे देखील काय होत आहे 30 300 3000 म्हणजे शून्यांची संख्या वाढत आहे. 4 गुणिले 10 40, 4 गुणिले 100 400, 4 गुणिले 1000 4000. या ठिकाणी देखील 10मध्ये एक शून्य आहे म्हणून 4च्या पुढे एक शून्य आला. 100मध्ये 2 शून्य आहे म्हणून 4च्या पुढे 2 शून्य आल्या. 1000मध्ये 3 शून्य आहे म्हणून 4च्या पुढे 3 शून्य आल्या. अशा पद्धतीनं हा आकृतिबंध पूर्ण होतो. दिवस 44वा. भौमितिक आकारांचा व संख्यांमधील आकृतिबंध. येथे सोडवून पाहू. मध्ये आपल्याला एक रांगोळीचा आकृतिबंध समजून रांगोळी पूर्ण करायची आहे. तर या ठिकाणी टिपक्यांची रांगोळी पूर्ण करायची आहे. तर आपल्याला अशा पद्धतीनं रांगोळी ही पूर्ण करून घ्यायची आहे. अगोदर समजून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि नंतर आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करावे लागेल तर आपल्याला अशा पद्धतीनं 2 बिंदू जोडावे लागतील. मग इथे जागा सोडून 3 बिंदू जोडावे लागतील. परत 3 बिंदू आणि 1 बिंदू. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला चौकोन हा तयार करायचा आहे. ही नक्षी अगोदर आपण समजावून घ्यायची आणि नंतर बिंदू जोडून आकृतिबंध पूर्ण करायचा आहे. तर पहा इथे ही आकृतिबंध कशा प्रकारे पूर्ण होतो. उभ्या चौकोनामध्ये आपल्याला 4 बिंदू जोडायचे आहेत आणि आपली जेव्हा नक्षी पूर्ण होईल तेव्हा मध्ये आपल्याला या ठिकाणी चांदणीचा आकार म्हणजे स्टारचा आकार दिसेल. यामध्ये वेगळा रंग भरला जातो आणि हे सभोवताली जे चौकोन आपल्याला दिसत आहेत त्यांच्यामध्ये वेगळा रंग भरला जातो आणि अशी सुंदरशी रांगोळी पूर्ण केली जाते. आकृतिबंध समजून घेतला की आपल्याला टिपक्यांची रांगोळी पूर्ण करणे सोपे जाते. म्हणजेच टिपक्यांची रांगोळी ही एक प्रकारची आकृतिबंध असते. प्रश्न 2. खालील त्रिकोणी मांडणी केलेल्या टिपक्यांमधील आकृतिबंध शोध. म्हणजे निरीक्षण करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला 1 टिपका आणि परत 2 टिपके काढलेले दिसतात. म्हणजेच या ठिकाणी 1 + 2 बरोबर 3 टिपके काढलेले आहेत. दुसऱ्या आकृतिबंधामध्ये 1 2 आणि 3 टिपके म्हणजेच 1 + 2 + 3 म्हणजे एकूण 6 टिपके काढलेले आहेत. तिसऱ्या आकृतिबंधामधील टिपके 1 + 2 + 3 + 4. तर आपल्याला या ठिकाणी जे टिपके काढलेले आहेत ते एकूण मिळून होतील 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तर या टिपक्यांची जी रचना आहे ती त्रिकोणाकार आहे. कशी आहे? त्रिकोणाकार आहे.
म्हणून या टिपक्यांना त्रिकोणी संख्या असे म्हणतात. म्हणजेच आपल्याला येथे जो आकृतिबंध मिळणार आहे तो त्रिकोणी संख्यांचा आहे आणि आपण काढलेल्या त्रिकोणी संख्या आहेत 3, 6, 10. पुढची त्रिकोणी संख्या पाहिजे असेल तर याच्यामध्ये 10मध्ये आपल्याला 5 हा अंक किंवा 5 हे टिपके मिळवावे लागतील. धन्यवाद.